कधी खाते असं होतंय, पण गरम आहे ना त्याच्यामुळे खाऊ शकत नाही. आपण मोठं बनवायचं आता इथे तुम्ही काय बनवतायत आज? चिकन रस्सा बनवते. चिकन रस्सा. इथे आपण चिकन बनवतोय. तेल टाकले आणि आता कांदा. टोमॅटो टाकले ना? चिकन रस्सा बनवतो. आता ह्याच्यात कांदा गेलाय, टोमॅटो गेला आणि लसूण टाकलाय ना? लसूण टाकले. हां. आणि ते चांगलं आपण शिजू देऊया. आणि इथे वाटप कोणतं वापरलंय तुम्ही? म्हणजे तुम्ही वाटप वापरता ना, तर त्याच्यात काय काय असतं? खोबरा भाजला, हां. कांदा भाजला, खोबरा भाजला आणि आला मिरची, आला कोथिंबीर मिरची हे मिक्स करून वाटण बनवलं. अच्छा, ह्याचं वाटप असतं. ते आहे ना आपल्याकडे वाटप? वाटण केलं. हां. आणि हे खोबरा, सुका खोबरा फ्राय करून तो ग्राइंड केलाय बिना पाणीचा. बिना पाण्याचा. अच्छा. असा करून हळद, गरम मसाला, गरम मसाला, तिखट मसाला, म्हणजे लाल तिखट ना आपलं? लाल तिखट. आपल्या इथे कांद्याने इथून परततो चांगला. मीठ टाकलं. मीठ टाकलं ना आता? आता कांदा परतवते. हां. कांदा परतल्यानंतर आपण काय टाकणार आहोत? आता फोडणीला टाकणार ना कांदा मला. पण सुका तेजपत्ता टाकतो ना फोडणीला, तर हवाला टाकला. तुमच्या गावाचा? ह्या गावाचा. मस्त. दारासमोर. दारासमोरच झाड आहे ना? दारासमोरच झाड. तर वाजून मस्त होईल मग. आणि आता इथे काय टाकलंय? हे आपला नाही म्हणजे सगळं एकमेकांना विचारताय शिजला काय तुमच्या घरातला? आज सगळीकडे असेल ना चिकन? मच्छी भेटल्याची ना फ्राय करायला भेटलीच नाही कुठं. हां. मच्छी नाही कुठे, वागायला पण नाही आलं, कोणच नाही, गोळीच नाही. मग तर मग मोठं नुकसान होतं ना, त्याच्याकडे पण काही नाही आलं. आता काय करताय तुम्ही? आता जरासं सोडून ठेवणार. वाटप सोडून ठेवलंय ना चिकनला? अच्छा. आणि मग असं डायरेक्टली टाकणार तुझ्यात? सगळ्यांची वेगवेगळी पद्धत ना? वेगवेगळी पद्धत. आपलं चिकन गेलेलं आहे आता टोपात. आणि आता आपण पाणी टाकणार आहोत. चिकन रस्सा. चिकन रस्सा. दुसरा बनवते ना सुक्का ना? सुक्कावा नंतर करते. अजून चिकन फ्राय करायचं आहे. चिकन फ्राय. हा चांगलेच मेन्यू आहे आपल्या घरी. चांगलाच मेन्यू आहे आज आपल्या घरी. आपल्याला हा रस्सा आता जरा भरपूर माणसं आहो ना. हो, थोडा बस ना? पुरेल? नाही पुराचा. अजून लागेल ना? आता चिकन फ्राय करणार आहे ना आपण? त्यामध्ये तुम्ही आधी हळद टाकलंय. हळद टाकली. आता मीठ. मीठ चवीनुसार मीठ. काकीचा आवाज एकदम स्लो आहे आज आणि हसताना केवढ्या जोरात हसतात मस्त. मग लाल तिखट फ्राय करायला. जास्त पण तिखट नाही ना आवडत. गरम मसाला. गरम मसाला, लाल तिखट मसाला आणि आपला मीठ. चवीनुसार. इथे आधी तेल ओतलं तुम्ही आणि लसूण ठेचून घ्यायचं. वाटणचं हां. लसूण चांगलं फ्राय झाल्यावर चिकन टाकणार ना आपण? लसूण फ्राय झाला ना तसं असं जरासा लाल व्हायला पाहिजे ना. हां. लाल परतला ना काय मग टाका. 5 मिनिटं कांदा लसूण परतता. चिकन असं आपण मॅरिनेट करून ठेवलंय ना. आणि ह्याच्यात तुम्ही आता वाटप पण टाकलेलं ना? थोडंसं टाकलं वाटतं जरासं फ्राय करायसाठी. आता चिकन फ्राय करते. चिकन फ्राय चाललं या.
चिकन फ्राय चाललंय या काकी सगळे बोलवतात. खायला या. जेवायला पहिला या. बघायला या आणि नंतर तयार झाल्याच्या नंतर खायला या. खायला. हा नवीन गिऱ्हाईक आहे. एवढं खाणार तर माणसाला सगळी धाव देतील अलिबागला धावत येते सगळी देतील. हिला यायला पाहिजे होती हिला. चिकन बनवून द्या आम्हाला. नाही हिला यायला पाहिजे होते आता. हा येतील. काहीतरी सांगितलं असतात एक जोग आली असती सांगायला काहीतरी. चिकनवर आपल्याला लक्ष ठेवावं लागेल जरा ना. हा आता नुसतं सांगितलं. असं हे बघा किती सुंदर दिसतंय. मस्त. रत्नागिरी विक्रोळीची पाहुणी आली कधीतरी 4 वर्षांनी आली. त्यांना आमची पुरती काहीतरी पाहिजे ना. बनवाला तिखट अजून लय केला ताट. पण काय झाला सगळा मच्छी बिच्छी काय जिता बिताडी भेटली नाही ना. हो हे बघा मटन सुद्धा आहे आपल्याकडे ना. चिकन पण आणि मटन पण. चिकन पण मटन पण. चांगलीच फोटो भरणार आहे सगळ्यांची. चिकन मटन खायला या. इथे लाल तिखट टाकतोय आपण ना. लाल तिखट मटण. इझी एकदम म्हणजे सोपं आहे सोपा. बनवायला. गरम मसाला. गरम मसाला. आपण कच्चा मसाला टाकतो ना. हा गरम मसाल्यात पण भाजतो ना. हो हळद हळद आणि मीठ मागची टाकणार नंतर का. नंतर. अच्छा चवीनुसार मीठ नंतर टाकणार आता नाही टाकणार. आता फक्त हा नुसतं कसं आहे आणि त्याला वाटण पण नंतर लावणार. अच्छा ना वाटण जरासं उकळलं ना हा. तर नंतर वाटण टाकायचं ह्याच्यात. आणि हे आपण आता मॅरिनेट हा, ह्याच्यात आता समजा वाटण टाकलं असता पण तो जेव्हा शिजतं तेव्हा उकळल्यावर वाटण बाहेर पडतं ना. हो, त्याच्यामुळे बरोबर. जरा आवडलं ना मटण शिजला जरा साधारण तर मग टाकणार वाटण. अच्छा आता तुम्ही काय करताय इथे मॅरिनेट करून ठेवताय ना. हां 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 सगळा एक दिवस होईल ना आता. हा इथे आपले बघा चिकन पण मस्त फ्राय होतोय आणि इथे आपला रस्सा टाकलाय. इथे सुका मटनसाठी आपण टोमॅटो टाकलाय कांदा टाकलाय आणि तेजपत्ता ना. तेजपत्ता टाकलाय. हा. नंतर लसूण टाकणार थोडंफार त्याच्यावर टाकल्यावर तेलावर परतवाला हा आणि नंतर वाटण जरा आवडलं का वाटण टाकणार. अच्छा ग्रेव्ही झाली ना आपली. हो आता चिकन पण टाकणार आहे. आपला चिकन फ्राय पण झालाय ना. आता फक्त गरम गरम खावायचीच. हा सगळे इथे येऊन सारखे सारखे विचारतायत झालं काय झालं काय. काले सुटले पण करणार काय. कधी खाते असं होतंय पण गरम आहे ना त्याच्यामुळे खाऊ शकत नाही. मला काकीने काल विचारलं काकाने चिकन पण आणलं आणि मटन पण आणलंय. आणि मटन चिकन हाणातच होता. पण इथला रोडच्या पुढे नाही. हो हा मग खूप मला गर्दी ना? हा तर माझे ते सगळे ओपी घेतो मी लांबूनच त्याला करा. आता आई काही खाणार नाही. हा त्याच्यामुळे त्याने ते समजला मग त्यांनी तिथं ते चालू मध्ये त्यांनी काढून ठेवला आणि मग त्यांनी हात ठेवले. मग काकांची पोच आहे मस्त एकदम. ओळख आहे एकदम भारी. ना हे आपला काय चिकन मटन आज बनवायचं होतं. ओ भाकऱ्या बनव. हा बनवतो इथं बनव थांब. इथं ना ते गॅसवर होणार नाही लगेच. नाही होत? मग मी बनवून आणते मला पोटीत जाते ना. हा जा जा ये घेऊन. भाकऱ्या बनवून आणते ही काकींची पोरगी. हा तिची घाय आहे तिचं आता पोरावाला जाम लागते ना आटपाला. आता इथे आपलं सुका मटन. सुकं मटण टोपात गेलं. आता हे कसं पाणी टाकायचं ना ह्याच्यात. हा तो शिजेल ना मग हा. सुका होईल एकदम. आता सुटेल पण त्याला पाणी. आता हा थोडासा वाफवला ना नंतर मग त्याच्यात मी वाटण टाकेन. वाफ आले म्हणजे जरासं हे केलं हा, नंतर
वापरला ना वाटण टाकलं मग काय उठतं ना ते असं ह्याच्यावर म्हणून वाटप नंतर टाकणार आपण. वाटण मीठ हा बरोबर, मीठ पण नाही टाकलंय ना अजून. पण नाही टाकलं. भात सुद्धा झालाय आणि तिथे आपला चिकनचा रस्सा. वा, आज जेवण पटापट झालंय 12 वाजता आतच. 12च्या आतच. हा अरे नाती सांग आमचं होतं गणपती. सर्वांनी जेवायला या. हे बघा व्हेजवाले वरती बसलेत. वेजवाले वरती बसले. आणि आज काय काय बनवलंय तुम्ही सर्व? हे तुम्ही वाढताय काय बनवलंय? हा चिकन फ्राय. चिकन फ्राय, चिकन रस्सा हे चिकन रस्सा, आणि मटन सुका, हे मटन सुक्का. आणि भाकरी आहे. भाकऱ्या कोणी बनवल्या आज? भाकऱ्या माझ्या मुलगीनी भाकऱ्या बनवल्या सुचितानी. तू कधी आली होती इकडे? आणि त्यांचा केवढे वा वा एकदम मस्त. सुचिताच्या भाकरी केवढे मोठे एकदम. हॉटेलला पण पार्टी सोडल्या. 2 आता एवढे मस्त. आणि पातळ बनवलं. पातळ किती फुगले असतील. अशा भाकऱ्या पाहिजे बघ. हे जरा तू चुरून दाखवते परत. आता मुंबईची ऑर्डर आहे तुला. आता ऑर्डर येणार ना तुम्हाला आता भाकरी बनवायची. डायरेक्ट सप्लाय करायची तिकडे. घेणार ती. नाही भाकरीची ऑर्डर किती घेऊ शकतो? कसं न्यावं लागेल माणूस यायला पाहिजे.